नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण घेऊन आलो आहे दुसरा पार्ट, ते म्हणजे तलाठी भरतीचे आन्सर की कशा प्रकारे डाउनलोड करायचे. पहिला पार्ट आपण पाहू शकता आणि हा दुसरा पार्ट आहे. यामध्ये आपण कंप्लीट प्रोसेस पाहणार आहोत की तलाठी भरतीचे आन्सर की कशा प्रकारे डाउनलोड करायचे आणि आपल्याला यामध्ये आपला स्कोअर चेक करायचा आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून घ्यायचं आहे, कारण की आपण या चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन असतो. तर मित्रांनो, चला तर तुमचा वेळ न घालवता आपल्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर जाऊयात आणि पाहूयात आपलं तलाठी भरतीचं आन्सर की 2023 कशा प्रकारे डाउनलोड करायचे. तर मित्रांनो, चला तर तुमचा वेळ न घालवता सुरू करूयात आपला व्हिडिओ. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला आपल्या कॉम्प्युटर किंवा मोबाईलच्या स्क्रीनवर जायचं आहे. मित्रांनो, तर मी आपल्या मोबाईलच्या आणि लॅपटॉपच्या स्क्रीनवर घेऊन जातो आहे तुम्हाला. तर तुम्हाला दाखवतो आहे कशा प्रकारे ती आपल्याला डाउनलोड करायची आहे. तर चला तर मित्रांनो, पाहूयात आपली आन्सर की आणि आपला स्कोअर. तर मित्रांनो, मी माझ्या क्रोमवर जाणार आहे. तर क्रोमवर जातो आहे मी. पाहू शकता, क्रोमवर आल्यानंतर आता तुमचे लॉग इन डिटेल येतात. तर तुम्हाला 3 डॉटवर जाऊन डेस्कटॉप साईट ओपन करायची आहे आपल्या मोबाईलची. तर पाहू शकता, आपले मोबाईलची डेस्कटॉप साईट ओपन केल्यानंतर इथे आपल्याला नोंदणी क्रमांक म्हणजेच आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. मित्रांनो, रजिस्ट्रेशन नंबर हा तुमच्या हॉल तिकीटवर असेल. मित्रांनो, जर तुम्ही विसरला असाल तर तुम्ही फॉरगॉट पण करू शकता, काही अडचण नाही आहे. इथून सर्व जमतं आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. पासवर्ड पण येत नसेल, तुमच्या ध्यानात नसेल, तर तुम्ही फॉरगॉट करू शकता आणि इथून सिम्पली लॉग इन करायचं आहे. मित्रांनो, खूपच सोपी पद्धत आहे. तर मी लॉग इन करून घेतो आहे. माझ्याकडं ऑलरेडी आहे माझं रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड. तर मी ते सिम्पली सेव्ह केलेलं आहे, ते टाकतो आहे आणि सिम्पली लॉग इन करतो आहे. मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर या इंटरफेसमध्ये तुम्हाला अजून काही ऑप्शन आलं नाही. तर आपण पी सीमध्ये कसं डाउनलोड करायचं ते तुम्हाला सांगतो आहे. मोबाईलमध्ये सध्या तरी ऑप्शन आलं नाही. मोबाईलमध्ये आल्यानंतर आपण तोवर तिसरा पार्ट घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, पी सीवर तुम्हाला प्रेस कंट्रोल यू करायचं आहे. कंट्रोल यू केल्यानंतर कंट्रोल+R करायचं आहे प्रेस पी सीमध्ये. कंट्रोल+R केल्यानंतर कंट्रोल+F करायचं आहे. तर तुमच्यासमोर असं इंटरफेस येईल. इथं कॅन्सल करायचं आहे. त्यानंतर सर्च HTTP करायचं आहे. मित्रांनो, ते केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला कंप्लीट ती अख्खी साईट ही कॉपी करायची. पाहू शकता तुम्ही, कॉपी HTML साईट. तर हे सर्व तुम्हाला कॉपी करून घ्यायचं आहे. ही सर्व कॉपी केल्यानंतर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आता मी कॉपी करतो इथून आणि इथं सिम्पली नवीन टॅब ओपन करायचा आणि पेस्ट करायचं आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, तुमच्यासमोर तुमची सर्किट डाउनलोड झालेली दिसते तुमच्यासमोर. मित्रांनो, तर खूपच सोपी प्रोसेस होती. मित्रांनो, पाहू शकता तुमच्यासमोर आपली मराठीमधून आपली आन्सर की पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, तर खूपच सोपी प्रोसेस आहे. मित्रांनो, मोबाईलवर आल्यानंतर मी तुम्हाला सांगेल, पण मोबाईलवर सध्या आलेलं नाही. मित्रांनो, काय त्यांनी सांगितलं तर होतं 28 तारखेला येईल, पण अजून काय आलेलं नाही आहे. 28 ते 8 पण ती पण येऊन जाईल 1-2 दिवसात, म्हणजे आजच येईल. मित्रांनो, तर पाहूयात आपण ती येते की नाही. तर तत्पूर्वी तुमच्या जर पी सी असेल तर ही एकदम भारी प्रोसेस आहे. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो, लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून घ्या. आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो, कारण त्यांना पण कळू द्या आपला स्कोअर किती आला आहे. तर आणि हो, आपल्या व्हिडिओला पण लाईक करा मित्रांनो.